वेलकम टू रश्मीज रसोई। प्रॉन्स मसाला, प्रॉन्स फ्राय, प्रॉन्स करी तर आपण नेहमीच बनवत असतो, पण आज मी तुम्हाला आगळा वेगळा असा आमच्या आगरी कोळी पद्धतीने प्रॉन्स ठेचा कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। प्रॉन्स ठेचा बनवण्यासाठी 20 ते 25 आपण ह्या कोलब्या साफ करून घेतल्या आहेत। नंतर 2 ते 3 टेबलस्पून तेल यूज करणार आहोत। 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 1 लेमन यूज करणार आहोत। मुठभर कोथिंबीर, आल्याचा हा मोठा तुकडा, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, मुठभर पुदिना हे वापरणार आहोत। नंतर अगदी एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतला आहे। अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत। प्रॉन्स ठेच्यासाठी सर्वात आधी आपण ठेचा तयार करून घेऊया। त्यासाठी लसूण, मिरची आणि आलं आहे ते थोडंसं तव्यात तेलावर परतून घेणार आहोत। सर्वात आधी गॅसवर आपण हा एक तवा गरम करत ठेवला आहे। ह्याच्यामध्ये 1 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। आता आपण तेलावर हा लसूण घालूया। लसूण घातल्यानंतर आलं देखील लसणासोबतच घालते। हिरव्या मिरच्यांचे 2-2 तुकडे करून घेतलेत। 5 ते 6 हिरवी मिरची आपल्या आवडीप्रमाणे आपण वापरू शकतो। आता तेलावर आलं, लसूण आणि मिरची छान आपल्याला परतून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता तिन्ही इन्ग्रेडियंट्स आपले तेलावर छान परतून झालेत। आता ह्या प्लेटमध्ये मी काढून घेते आणि हे तव्यातलं तेल ना आपण असंच ठेवणार आहोत। ह्याच्यातच आपण प्रॉन्स ठेचा बनवणार आहोत म्हणून। आता हे खलबत्त्यामध्ये किंवा पाट्यावर तुम्ही ह्याचा ठेचा तयार करून घेऊ शकता। हे बघा, आता या खलबत्त्यामध्ये आपण हा ठेचा तयार करून घेऊया। थोडे थोडे करून इन्ग्रेडियंट्स ह्याच्यात ॲड करून मी ह्याचा ठेचा तयार करून घेते। हे बघा, आपण छान भरडा असा हा ठेचा बारीक करून घेतला आहे। चमच्याने मी एकत्र करून तुम्हाला दाखवते। एकदम बारीक नाही करायचा, हे बघा असा जाडसरच ठेवायचा आहे। आता लगेचच प्रॉन्स ठेचा बनवायला आपण सुरुवात करूया। ज्या तव्यामध्ये लसूण, आलं आणि मिरची आपण परतून घेतलेली त्याच तव्यात हे बघा मगाचं तेल शिल्लक आहे। त्याच्यात आणखीन 2 टेबलस्पून एवढं तेल घालते, कारण का ठेचा म्हटलं का तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त असतं। तेल ॲड केल्यानंतर ह्यात आता फोडणीला अगदी छोटासाच कांदा घेतलाय मी एक, तो ॲड केला आहे। गॅसची फ्लेम लो करते। लो फ्लेमवर कांदा फक्त आपल्याला परतून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही कांदा आपल्याला। हे बघा, तेलावर कांदा फक्त परतून घेतलाय। आता ह्याच्यामध्ये आपण हळद घालणार आहोत। अर्धा चमचा एवढीच हळद घेतली आहे। हळद देखील कांद्यासोबतच मिक्स करून घेऊया। हळद मिक्स करून झाली की जो आपण ठेचा तयार केला आहे तो ठेचा मी ॲड करते ह्याच्यात। जर तुमच्याकडे खलबत्ता वगैरे नसेल ना तर तुम्ही मिक्सरला थोडं जाडसर वाटून घेतलात, म्हणजे जाडसर त्याचा ठेचा तयार केलात तरी चालेल। हा ठेचा ह्या कांद्यामध्ये छान एकजीव करून आपल्याला मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचा आहे।
ठेचा कांद्यामध्ये छान आपण एकजीव करून घेतला आहे। आता हे जे प्रॉन्स स्वच्छ धुवून घेतले ते ॲड करूया। लक्षात ठेवा थोडंही पाणी नाही ॲड करायचं ह्याच्यामध्ये। गॅसची फ्लेम मीडियमवरच ठेवायची आहे। आता हा गरम मसाला आहे तो ॲड करते। अगदी छोटा अर्धा चमचा आपण घेतलाय। चवीप्रमाणे मीठ ॲड करूया। हाफ लेमन आहे तो ह्याच्यावर स्क्वीज करून घेणार आहोत। आता व्यवस्थित सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत मीडियम फ्लेमवरच। तुम्ही बघू शकता प्रॉन्स सोबत ठेचा वगैरे सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेतला आहे। आता एक 4 ते 5 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे आणि मी ह्याच्यावर झाकण देणार आहे। आता झाकण ठेवते। गॅसची फ्लेम लो टू मीडियम वर ठेवते आणि मध्ये मध्ये ह्याला आपण थोडं हलवून घेऊया। 5 ते 6 मिनिटं झालेत हे प्रॉन्स आपण शिजत ठेवलेले ह्या ठेच्यामध्ये। आता मिक्स करून घेऊया। तुम्ही बघू शकता साइडनी कसं छानसं तेल सुटलं आणि प्रॉन्स पण हे बघा 5 ते 6 मिनिटातच व्यवस्थित शिजले गेलेत। गॅसची फ्लेम मी आता हाय करते। हाय फ्लेमवर छान ह्याला मी परतून घेते। तुम्ही बघू शकता सुंदर झटपट आणि अगदी वेगळा टेस्टचा असा आपला हा प्रॉन्स ठेचा तयार झालाय। तयार झालेला हा प्रॉन्स ठेचा आपण आता सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। झटपट आणि टेस्टी असा तयार झालेला आपला हा प्रॉन्स ठेचा आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। हा प्रॉन्स ठेचा तुम्ही चपाती किंवा भाकरी सोबत देखील खाऊ शकता। टिफिनला नेण्यासाठी पण खूप छान पर्याय आहे। तुम्हाला पण मी बनवलेला आमच्या आगरी कोळी पद्धतीचा हा प्रॉन्स ठेचाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हा प्रॉन्स ठेचा घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा प्रॉन्स ठेचा कसा झालाय तो। जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या प्रॉन्स ठेच्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। Thank you for watching my video.